असा खयच्या तरी राक्षसावर लग्न झालं असताना तो परवडलो असतो, पण तुमचं लय त्रास असतो माका या दिता आधी तो राक्षस परवडलो, पण तुम्ही नको माका. अगं काय माहितीय, रक्ताच्या नात्यामध्ये लग्न होणार नाही, भावा बहिणीचं कधी लग्न होता काय? तुका ना माका एक मनातली गोष्ट सांगूची हा. राग येऊचो नाही ना? नाही येऊचो. बघ हा, नाही तर रागावशी. नाही येऊचो. नक्की? हो सांगा, नाही तर मग डोका थोडी. बघा सांगतात, लक्ष देऊन ऐका. बघा, परमेश्वराने ना जे काय मी आयुष्यात गुन्हे केले त्याची शिक्षा ना तुझ्याशी लग्न करून माका तिने दिल्या ना. कळला? नाही कळला? काय गो, तुका राजा दशरथ माहिती आहे? त्यांनी ना 3 लग्न केले. मी पण 1 लग्न केले तुझ्या बरोबर, म्हणजे माका चान्स हा अजून 2 लग्न मी करू शकते, बरोबर की नाही? बरोबर. द्रौपदीचं नाव ऐकला काय तुम्ही? हो ऐकलंय. जाऊ दे, विषय सोडून दे. चालला आता बरोबर चालला. हो, तुम्ही ना जास्त माझ्याशी भांडत बसू नको. त्याच्यासाठी ना ताकद होई आणि हिंमत होई आणि अक्कल होई. तू एक काम कर, आता लॉकडाऊन आहे म्हणून, नाही तर खाली जाऊन एक क्वार्टर आणून दे, त्याच्याबरोबर सोडो दे आणि 5 रुपयाचे चणे आणून दे. मग तुका दाखवते ताकद, हिंमत आणि अक्कल किती आहे ती. कळला? अहो, ऐकलं काय? बोल ना. कम्प्लीट आणि फिनिश या शब्दातलं फरक काय? बघ, कम्प्लीट म्हणजे काय? ज्याका जे आवडता तिच्याशी लग्न झाला म्हणजे त्याचं आयुष्य कम्प्लीट झाला, आणि ज्याका आवडणार नाही तिच्याशी लग्न झाला म्हणजे त्याचं आयुष्य फिनिश झाला. कळलो फरक? काय हो, आता लॉकडाऊन संपला की काय करतालास? आता नोकरी गेली तर मी ऍक्टिंग करतोय, टिकटॉक वर कशी करतोय तशी. ऍक्टिंग करूक ना दर्जा लागता. माझ्या ऍक्टिंग म्हणजे दर्जा नाही हा. तुमच्या ऍक्टिंग मध्ये रोमॅन्टिक असत, त्याच्यासाठी दर्जा लागता.